शोरूम आहे ते औंधला आहे. यामध्ये दास्तारे नावाचे एक त्यांचे व्यवस्थापक आहेत, मॅनेजर आहेत, ते त्या ठिकाणी आहेत. त्यांचे हे नातेवाईक आहेत, तर यांच्या ओळखीतून त्यांचा व्यवहार सुरू झालेला होता. त्याच्यामध्ये त्यांनी मागील वर्षी 3 महिन्यापासून 6व्या महिन्यापर्यंत त्यांनी खरेदी केलेली आहे सोन्याची, आणि याच्यामध्ये काही रक्कम त्यांनी देतो म्हणून सांगितलं, परंतु बरेच दिवस गेल्यानंतर सुद्धा त्यांनी दिली नाही. काही चेक दिले ते बाउंस झाले, किंवा चेक त्यांनी जे दिले ते भरू नका म्हणून सांगितलं, आणि अशा रीतीने ते लांबवल्यामुळे यांना वाटलं की आता एक त्यांनी रक्कम देत नाही आहे असं यांना असं झाल्यामुळं त्यांनी विश्वास संपादन करून फसवणूक केल्याबद्दल तक्रार यांनी दिलेली, त्याप्रमाणे गुन्हा दाखल केला. आपल्याकडनं काय कारवाई केली आणि किती फसवणूक झाली, किती रुपयांची फसवणूक करणे? 25,69,960 रुपयाचं दागिने त्यांनी नेलेले आहेत, त्यांची रक्कम त्यांनी दिलेली आहे, आणि आता आम्ही त्यांचा शोध घेणं काम चालू.